महाराष्ट्रीयन रेसिपी चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटीला क्लिक करा जेणेकरून तुम्हाला माझ्या रेसिपी मिळतील। नमस्कार, मी लतिका महाराष्ट्र रेसिपीमध्ये मी तुमचं स्वागत करत आहे। आज तुम्हाला मी खरातल्या मिरच्या बनवून दाखवत आहे। त्यासाठी लागणारे साहित्य ह्या मिरच्या आहेत, त्या बघा, हे 20 ते 25 मिरच्या घेतलेल्या आहेत। ह्या तिखटवाल्या मिरच्या आहेत बघा, आणि ह्या बिन तिखटाच्या मिरच्या आहेत। तर तुम्हाला ह्या दोन्हीतल्या कोणत्या पाहिजे त्या प्रकारे बघायच्या। तर मी ह्या दोन्ही पण दाखवलेल्या आहेत मिरच्या। हे लोणच्याचं खार आहे बघा, ही आंब्याचं मी रेसिपी टाकलेली आहे, त्याचा हा लोणच्याची चटणी म्हणा, आम्ही ह्याला खार बोलतो। तर ह्या खारातल्या मिरच्या, तर बघा ह्याच्यामध्ये असा खार असतो। थोडं लोणचं ठेवायचं, बाकी सगळं लोणचं करायचं, फक्त खार घ्यायचा। थोडा खार जर असेल तर त्याच्यामध्ये थोडंसं तेल गरम करायचं आणि वतायचं। पण मिरच्या सुक्या पाहिजेत, धुवून सुकवायच्या, चांगल्या सुकवून पुसून काढायच्या स्वच्छ त्याला, म्हणजे ती खराब होत नाही। कमसे कम 6 महिने म्हटलं तरी राहतं। आणि भांडं कोणतं पण घेताना सुद्धा त्याला पाणी नाही पाहिजे बिलकुल, तर चांगल्या राहतात मग ह्या मिरच्या, आणि तुम्ही खायला पण टेस्टी लागतात। आता हे बघा खार आहे असा मिरच्याचा, मी यातलं सगळं काढलेलं आहे। एक 5 ते 6 ठेवलेले आहेत, कारण तिखट मग चांगलं लागतं म्हणून मी ह्याच्यात ठेवलेलं आहे बघा। तर मी कढई गरम करत ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये बघा ह्या बिन तिखटाच्या मिरच्या पण दाखवते आणि मी ह्या तिखटवाल्या पण दाखवते। मी आता ही रेसिपी थोडीशी कमी दाखवते, कारण मी ही बनवून ठेवलेले आहेत। त्याला चांगल्या भाजायचं, आणि भाजताना ह्याला तेल नाही टाकायचं। अजून दुसरी गोष्ट, ह्या मिरच्या भाजत आल्या की नाही की तडतड उठतात, त्यामुळे जरा लांब उभं राहायचं आणि हळूहळू हलवून मिरच्या भाजायच्या, चांगल्या भाजतात मिरच्या। हे बघा, आता हे अशा मिरच्या भाजतात बघा, आणि मिरच्या काय सगळ्या कशा अशा वाजतात मिरच्या, त्यामुळे ना मागं सरायचं जरा, कारण ते डोळ्या बिळ्यात उडल, तिखट असतं ना जास्त, म्हणून जरा मागं सरून उभा राहायच्या आणि सगळीकडून भाजायच्या। आणि दुसरी गोष्ट, तुम्हाला जर अशा नाही भाजायच्या ना तर मध्ये कापायच्या, थोडंसं तेल टाकायचं आणि मग भाजून घ्यायच्या, त्या लगेच भाजतात। पण मी ह्या हमेशा अशीच भाजते, म्हणजे माझी आजी हे असेच भाजत होत्या, त्यामुळं मला ह्या अशा चांगल्या वाटतात, कारण ह्या अशा भाजल्या तरी फुटतात मिरच्या ह्या लगेचच। हे बघा, त्या सगळ्या मिरच्या फुटलेल्या आहेत त्या, हे बघा ह्याच्याप्रमाणे अशा फुटून जातात लगेच, म्हणून अशा चांगल्या सगळीकडून चांगल्या भाजल्या पाहिजेत, म्हणून थोडं हलवून अशा भाजायच्या। हे बघा, आता ह्या मिरच्या बघा अशा बारीक गॅसवर ना मी हलवून भाजलेल्या आहेत। ह्यात तेल नाही काय नाही, एकदम बघा सुक्की आहेत अशा, हे बघा पूर्ण सुक्की आहेत त्या मिरच्या। तर तुम्हाला पाहिजे असेल ना तर अशी मध्ये रेग मारायची, अशी मध्ये कापायच्या आणि थोडीशी तेलाची धार टाकायची आणि भाजायच्या। पण मी अशाच भाजते बघा, मला हे अशा चांगल्या वाटतात, कारण हे खरामध्ये मुरतात पण चांगल्या, चिमटून जातात अशा पाका। तर ह्या मिरच्या आहेत बघा, आता हे मी गॅस बंद करते आणि बघा ह्याच्यात टाकते। आता ह्याच्यात तुम्हाला अजून एक मी गोष्ट सांगते, ही एकदम आता बघा हे सुक्क आहे, आता या मिरच्या आतमध्ये गेल्यामुळे एकदम सुक्क आहे। जर तुम्हाला थोडंसं पातळ पाहिजे असेल, पण ही सुक्क जरी असेल ना तरी ह्या मिरच्यामध्ये ह्याचं तेल जातं आतमध्ये आणि चवीला छान लागतात। तर मला म्हणजे मी सांगते तुम्हाला, मिरच्या तुम्ही कापून घ्या, कारण तुम्ही पहिल्यांदा जर करत असाल हे असलं तर तुम्ही मिरच्या कापून घ्या, मग थोडंसं धार टाकायची, एकदम थोडीशी हलकीशी, आणि मिरच्या चांगल्या धुवून पुसून सुकवून मग करायच्या, देठं काढायची नाहीत, काय नाही, देठासकट छान लागतात चवीला। आता ह्या अशाच बघा भरणीमध्ये, एक साफ भरणी, काही मी भरणी घेतलेली आहे काचेची भरणी बघा। माझी आता ही वल्ली भरणी आहे, तुम्हाला दिसत असेल, मी धुतलेली, माझी मिरचीचीच आहे। मी एक म्हणजे 6-7 महिन्याच्या मिरच्या हमेशा बनवून ठेवते, पण ही तुम्हाला दाखवायसाठी आता ही भरणी, ही आता मी उन्हात सुकवणार, स्वच्छ पुसणार आणि मग ती भरणार परत ह्याच्यामध्ये। तर अशा पद्धतीने तुम्ही काचेची घ्या, प्लॅस्टिकची घ्या आणि फ्रीजमध्ये ठेवा। एक 6 महिने ह्या मिरचीला, 6-7 महिने काय होणार नाही। जर घट्ट झालं तर तुम्ही कोणचं बी जे तेल खाता ते थोडंसं गरम करायचं, थंड करायचं आणि मग ह्याच्यामध्ये वतायचं। बाकी ह्याच्यात सगळा पहिला मसाला आपण टाकलेला असतो, त्यामुळे बाकी ह्यात काय टाकायचं नाही। आणि जरी तेल वतलं तर चवीला काही त्याचा फरक पडत नाही, चांगल्या लागतात। तर ह्या मिरच्या तुम्ही करून बघा, तिखट बिन तिखटाच्या अशा जशा बी तुम्हाला मिरच्या पाहिजे त्या प्रकारे बघा। तर हे तुम्हाला दिसतंय ह्या मुरून गेल्या, आणि ह्या तिसऱ्या दिवशी एकदम तुम्हाला कळणार पण नाही, ह्यात मिक्स होतात। मग जसं खायचं तसं असं काढायचं चमच्यानं आणि जेवताना वरण भातावर, चपातीवर, भाकरीवर खायला घ्यायचं। ही पारंपरिक रेसिपी आहे, ही माझ्या आजीची आहे,
माझी आजी बनवत होती, त्यामुळे हे मी बनवते, वर्षानुवर्ष बनवून खाते। तर तुम्हाला हे आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा। प्लीज माझ्या व्हिडिओ थोड्या शेअर करा।